सर अरे काय चालला काय तुझा? किती वेळा सांगा तुला सुटे पैसे जरा घेऊन ये म्हणा. मी पण काय करू ते दिनच ना मग. पण हे सुटे पैसे नाही तर देऊ खायचून तुका. त्यांचे आता 5 रुपये मी काय करू आता इल का सांगू मी तसा की तू पण ना बरं डोक्यात खा बघिल. तसं त्यांना बी आता सांगतोय की ह्या साला तुम्ही या सुटे पैसे आज द्या. मी तरी काय करू नाही ते का हकलवत रे काय? जाऊ ना पण सांगतोय मग दी आता. गणबाई मोगरा गणाची थाळी गणबाई मोगरा गणाची थाळी. हॅलो. हा मम्मी. Hey, I'm here in cafe. Where are you? हा आलीस तू? ओके ओके 2 मिनिटं आलो. ओके वेट कर वेट. आलो आलो. अरे यार खिशात एक पैसा नसताना कसं तू ऍडजस्ट करतो बिल वगैरे कसंही भरतोस तू. अरे आपला कोड पिंक आहे ना, तू सगळं सांभाळतो रे. कोड पी हो. म्हणजे तुला सांगेन मी तुझं जॅकेट करतो. गधा गधों का लीडर कहता है कि दिल्ली जाकर. हॅलो आम्ही सांगतो बिल दे 10 रुपये. नहीं आ गया आ गया. ए पाहुण्या. अरे भाई काय पळतोय घर? अरे काय नाही काय भाई. हा उठचून आपल्या आतमध्ये. अरे ना तुला कसं काय काय मागचं काय माहिती असं काय नाही? आजचं सगळं रेकॉर्ड आज क्लिअर ओके भाई. देतो नाही कधी. अरे आज सगळं रेकॉर्ड बघा पुन्हा हो, चुकतोय भाई. ना. हो. त्याला नको नको ती गिरायक आमकाल भेटत. ए सॉरी सॉरी सॉरी. It's okay. मी पण just आले 2 मिनिट पूर्वी. Forget about it. So काहीतरी ऑर्डर करूया. अरे ऑफकोर्स मला पण खूप भूक लागली अरे बेटा. त्रास झाला नाही. हॅलो सर काय घेणार तू? Cocktail, cold coffee, ice cream, juice. कॉफी ज्यूस Wait. Veg burger. तू घे ना. मला खूप भूक लागली. व्हेज बर्गर. हो. 1 कोल्ड कॉफी. यस. 1 ज्यूस. यस. 1 व्हेज 1 second. With extra cheese. with extra cheese. 1 cold coffee. 1 juice. Yeah. 1 veg burger with extra cheese. Yes. Okay. Thank you. फर्स्ट डेट आहे, बिल तर यालाच भरायला हवं. जॅकेट ड्रेसिंग सेन्स भारी वाटतंय. बिल पे नाही केलं तर बॉयफ्रेंड कसला? खिशात एक सुट्टा रुपया पण नाही. म्हणजे हे नक्की झालं की मी बिल पे नाही करणार. बिल तर हिलाच पे करावं लागणार. लाच पण जाणार यार. पिन कोड चालल्या पुरे. असं वाटतंय पूर्ण दुपारचं जेवणच ऑर्डर केलंय. बापरे. मोरे सजन तो है भूख लगी तो पूरी कचौरी रसगुल्ला बन जाऊंगी. Let's go. मैं दारू पी के सो गया टेंशन टेंशन में सब नीला पीला हो गया टेंशन टेंशन में. किती झाले? आईस्क्रीम 50 रुपये, ज्यूस 100 रुपये, 450 रुपये होत आहेत. अरे बाप रे. 450 रुपये तर आपला 1 महिना जाईल. वडापाव आणि कटिंग चाय मस्त. कोणी या लपड्यात पाडले यार. शे सर अरे मी पे करतो. मला 2000 ची सुट्टी पण पाहिजे. काय 2000? हो सर 2000 सुटे नाही. सुट्टी नाही. सर सकाळचा टाइम आहे ना सुट्टे कसे भेटणार. अरे सकाळचं टाइम म्हणजे एवढं मोठं रेस्टॉरंट आहे. सर पण मला ओरडणार सर.
बघा भाऊ सर काहीतरी सुट्टी आहे बघा. अरे सुट्टे नाही माझ्याकडे, एवढं मोठं रेस्टॉरंट आहे, 2000 ची सुट्टे हो, आहे. सकाळी मालकान फोडणी घातली. हो बघा ना 2000 काहीतरी ऍडजस्ट करा बघा. बघा मी पे करते ना, तू गेलती ना नको अरे. पे करू. नाही एक सेकंड धाव, आता मुलीच्या समोर तू इज्जतीचा फायदा करणार. सर आता मॅडम बोलतात ना, देऊ दे ना. अरे काय देऊ दे, तुमच्याकडे सुट्टी पाहिजेच ना. सर, काय काय करणार सर, आम्ही तरी काय करणार सर, देऊ दे ना. मॅडम देतात बोलतात, नंतर मग तुम्ही ऍडजस्ट करा ना काय. It's मॅडम okay देतात ना. सर. मी पे करते, तू गेलती ना नको. ठीक आहे यार. झूम झूम How कौआ much? भी साडेचारशे. ढोलक बजाए, चील चील चिल्ला के कजरी सुनाए, झूम झूम कौआ भी ढोलक बजाए, अरे वाह वाह वाह, अरे वाह वाह वाह, अरे Let's go. ठीक आहे भाई, आपले जुने 50 रुपये, आपला सगळा हिशोब क्लिअर काय. Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going again, I've been going in, I'm fed up with so many things, I gotta just let it all out. I'm talking about the shit they've been talking about.